नमस्कार. सालीज रेसिपीमध्ये आज आपण सुक्कं चिकन बनवणार आहोत, ते सुद्धा मालवणी पद्धतीमध्ये. त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पाहूयात. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलंय. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय. 1 वाटी ओलं खोबरं घेतलंय. 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेत. 2 उभे चिरलेले कांदे घेतलेत. चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे, मालवणी मसाला, अर्धा लिंबू, 2 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, खसखस आणि थोडीशी हळद घेतली आहे. त्याचसोबत थोडंसं आलं घेतलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 4 ते 5 काळी मिरी घेतली आहेत. दालचिनीचा तुकडा घेतला आहे. 6 ते 7 लवंगा घेतल्यात आणि 3 ते 4 तमालपत्र घेतले आहेत. आता आपण चिकनमध्ये सर्व मसाले घालून घेऊयात. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. 1 चमचा चिकन मसाला घालायचा आहे. 1 चमचा धना पावडर घालायची आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे. 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. त्याचसोबत या चिकनमध्ये अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे सर्व मसाले या चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता मसाले चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेले आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि सोबतच चवीपुरतं मीठ घालूयात आणि पुन्हा एकजीव करून घेऊयात. चिकनमध्ये सर्व मसाले आणि मीठ एकजीव करून झालेलं आहे. आता आपण हे चिकन अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं आहे. चिकन मॅरिनेट होतोय तोपर्यंत आपण वाटण करून घेऊयात. वाटण करण्यासाठी कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये उभा पातळ चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला रंग बदलेस्तोवर परतून घ्यायचा आहे. कांद्यासोबत आपण आलं घालणार आहोत आणि सोबतच लसूणसुद्धा घालणार आहोत. आता आपल्याला कांदा, आलं आणि लसूण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कांदा मऊ झालेला आहे. साधारण 5 ते 7 मिनटं झालेली आहेत आणि कांद्याला तांबूस रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि सोबतच ओलं खोबरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा कांद्यासोबतच आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. मालवणी वाटणामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट असतो ती म्हणजे खसखस. तर आपण खसखससुद्धा यामध्ये घालून घेऊयात आणि सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून घेऊयात. या वाटणामध्ये लवंग, काळी मिरी, दालचिनी हे सुद्धा भाजून घेऊ शकता. मी ते नंतर फोडणीमध्ये टाकणार आहे त्यामुळे मी ते घातलेलं नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही वाटणामध्ये सुद्धा ते भाजून घेऊ शकता. तुम्ही पाहू शकता कांद्याचा आणि खोबऱ्याचा रंग बदलायला हळूहळू सुरुवात झाली आहे. हे बघा आपलं वाटण परफेक्ट असं भाजून झालं आहे. आता आपण हे थंड करून मिक्सरला लावून घेऊयात. त्याच कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं तापलं की त्यामध्ये तमालपत्र घालायचं आहे. काळी मिरी, दालचिनी आणि लवंगसुद्धा घालायचे आहेत. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता कांदा आपल्याला मऊ होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही आहे, फक्त मऊ होईपर्यंत आणि रंग बदलेपर्यंतच आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि आलं लसूण पेस्टसुद्धा कांद्यासोबतच परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा थोडासा जो कच्चेपणा असतो तो निघून जाईल. तुम्ही पाहू शकता कांदा मऊ झालेला आहे आणि थोडासा रंगसुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. तर इथे मी पाव चमचा हळद घातली आहे. 1 चमचा चिकन मसाला घालायचा आहे.
अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मसाला घालायचा आहे आणि 1.5 चमचा मालवणी मसाला घालायचा आहे। आता हे सर्व पावडर मसाले तेलामध्ये 1 ते 2 मिनटं मस्त परतून घेऊयात। असे 1-2 मिनटं मसाले तेलावर परतले ना की त्याचा तवंग मस्त येतो। तुम्ही पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे। आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊयात आणि हे चिकन मसाल्यामध्ये व्यवस्थित एकजीव करून घेऊयात। चिकन व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे। इथे आपल्याला गरम पाण्याचाच उपयोग करायचा आहे, थंड पाणी वापरू नका, त्यामुळे चिकन शिजायला खूप टाइम जाईल। आता आपल्याला हे चिकन पुन्हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। आता हे चिकन आपल्याला 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। तर यावर आपण झाकण ठेवूया आणि हे चिकन 15 ते 20 मिनिटं शिजवून घेऊयात। 20 मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढूयात आणि चिकन चेक करूयात। तुम्ही पाहू शकता चिकनला मस्त तेलाचा तवंग आलेला आहे आणि चिकन बऱ्यापैकी शिजलेलं दिसतंय। आता आपण हे चिकन व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेऊयात। आता या चिकनमध्ये आपण तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे वाटण या चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। वाटण चिकनमध्ये व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे। आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे। मीठ घालताना लक्षात ठेवायचं की आपण ऑलरेडी चिकनमध्ये मीठ घातलं होतं, तर आता ह्या वेळेला मीठ घालताना अंदाजाने मीठ घालायचं आहे। सगळं वाटण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा हे चिकन आपल्याला 15 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे। 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त तेलाचा आणि मसाल्याचा तवंग या चिकनला आलेला आहे। आता आपण हे चिकन मिक्स करून घेऊयात। सुकं चिकन बनवून तयार झालेलं आहे। आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा थोडंसं मिक्स करून घेऊयात। परफेक्ट असं मालवणी पद्धतीचं सुकं चिकन बनवून तयार झालं आहे। हे सुकं चिकन आपण चपाती, भाकरी, घावणे कशासोबतही सर्व करू शकता। रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू।